विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपण इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 2 चा कोर्स लॉन्च केलेला आहे। 3 तारखेपासून आपण लेक्चर स्टार्ट करणार आहे। ओके, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पुणे युनिव्हर्सिटीनं डिक्लेअर केलंय की 45 दिवसाची सेमिस्टर 2 असणार आहे, म्हणजे 1.5 महिन्यात सेमिस्टर 2 एंड होणार आहे। ऑब्वियसली पोर्शन डिलीट होणार आहे, लवकरात लवकर त्यांना सेकंड सेमिस्टर संपवायचे आहे, नेक्स्ट इयरचं ॲडमिशन स्टार्ट करायचं आहे, मान्य आहे। मग आम्ही काय ठरवलं की आम्ही पण प्लॅनिंग केलं की 45 डेज स्ट्रॅटेजी, 1.5 महिन्यात M2 चा सिलेबस आम्हाला फिनिश करायचा आहे। ओके, तसं बघितलं तर टोटल किती युनिट आहेत? 6 युनिट आहेत, 6 आठवडे आहेत, पॉसिबल आहे, काही अवघड नाही आहे, लक्षात घ्या। 45 दिवसात Maths-2 आम्ही फिनिश करू, पुणे युनिव्हर्सिटी ॲज वेल ॲज मुंबई युनिव्हर्सिटी सुद्धा। ऑलरेडी कोर्सेस आम्ही लॉन्च केलेले आहेत। मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक देतोय, प्ले स्टोअरवरून तुम्ही सह्याद्री ट्युटोरियल हे ॲप डाउनलोड करून घ्या। पुणे युनिव्हर्सिटीचा कोर्स वेगळा असणार आहे, मुंबईचा वेगळा असणार आहे। ओके, आता मेन पॉईंट, काल जेव्हा बऱ्याच मुलांशी बोललो तेव्हा मुलांचं म्हणणं होतं की ऑनलाईन सुरू आहेत क्लासेस, अप्लाइड मेकॅनिक्स म्हणजेच इंजिनिअरिंग मॅकॅनिक्स काही समजतच नाही आहे। बऱ्याचशा कॉलेजमध्ये टीचर्स वाचून दाखवत आहेत, ओके, ते लेक्चर कधी संपलं ते कळत नाही, कळालं तर काहीच नाही असं होतं। मग एक प्रकारची भीती निर्माण झाली आणि पुन्हा भीती काय, 45 दिवसात कंप्लीट करायचं आहे। तर आम्ही इंजिनिअरिंग मॅकॅनिक्सचा सुद्धा कोर्स लॉन्च करतोय, पण 6 जून पासून, ओके, 6 जून पासून, आणि त्याच्या ॲडमिशन्स, ओके, त्याच्या ॲडमिशन्स 3 तारखेपासून आम्ही ओपन करतोय। ओके, म्हणजे 3, 4, 5 हे 3 दिवसात तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता। त्याची सगळी डिटेल माहिती तुम्हाला या 2 नंबरवर कॉल केल्यावर मिळेल। मोस्टली या नंबरवर कॉल करा, तुम्हाला डिटेल माहिती मिळेल। ओके, मग मला हा व्हिडिओ तयार करण्याचा हेतूच तो होता की तुम्ही काळजी करू नका, आमचं टार्गेट आहे 45 डेजमध्ये पोर्शन फिनिश करणं। ओके, आता समजून घ्या, मी सांगतो काय ते। मॅथ्सचे 6 युनिट आहेत, मला बऱ्याच मुलांनी सांगितलं कदाचित शेवटचे जे 2 युनिट आहेत ना ते डिलीट असतील, पण मी तुम्हाला सांगतो की मॅथ्सचा पोर्शन मात्र आम्ही सगळा शिकवणार आहे। 6च्या 6 युनिट आम्ही घेणार आहे, कारण मी तुम्हाला ऑलरेडी बोललो की मॅथ्स हा एक इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे गेट एक्झामसाठी सुद्धा, पुढच्या कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी सुद्धा, त्याच्यामुळे हे आम्ही घेणारच आहे, लक्षात घ्या। आणि अप्लाइड मेकॅनिक्स म्हणजे इंजिनिअरिंग मॅकॅनिक्सचं सुरुवातीचं आमचं टार्गेट काय असेल की पहिल्यांदा आपण एक्झामचा पोर्शन म्हणजे 4-5 जे काही युनिट असतील ते कंप्लीट करू, आणि नंतर राहिलेले टॉपिक याचा सुद्धा आम्ही सगळा पोर्शन तुम्हाला एंड करून देऊ। ओके, म्हणजे मेन हा व्हिडिओ घेण्याचा हेतूच तो होता। आता जेव्हा मी हा व्हिडिओ तयार केला, मला माहिती आहे की काही मिनिटातच, थोड्याच मिनिटात 1000पेक्षा जास्त व्ह्यूज आले होते। ओके, प्रतिसाद प्रचंड मिळाला होता, 1000पेक्षा जास्त ॲप डाउनलोड पण करून गेले होते। ॲडमिशन्स आम्हाला फोन न करता मुलांनी पैसे भरलेत, एवढा विश्वास आहे, आणि समजून घ्या त्या विश्वाला पात्र आम्ही ठरणारच आहे, हे सगळं आम्ही कंप्लीट करणारच आहे। ओके, मग आलं लक्षात तुमच्या? ओके, कोणते 2 सब्जेक्ट आम्ही लॉन्च करतोय? Maths-2 पुणे मुंबईसाठी, अप्लाइड इंजिनिअरिंग मॅकॅनिक्स म्हणून आपण ते 2 युनिव्हर्सिटी। आता मुद्दा राहिला M1। तर ॲक्च्युली गेल्या सेमिस्टरमध्ये जो आम्ही M1चा कोर्स शिकवला होता त्यावेळेस आमच्याकडे ॲप नव्हतं, पण यावेळेस आम्ही M1चा पूर्ण कोर्स ऑलरेडी ॲपवर अवेलेबल करून ठेवणार आहे। दुर्दैवाने काही मुलं जे कोविड सारख्या परिस्थितीमुळे एक्झामला जाऊच शकली नव्हती, त्यांच्यासाठी पण आम्ही हा कोर्स आता अवेलेबल करून देणार आहे ॲपवर। मग इम्पॉर्टंट काय सांगा, ॲप इम्पॉर्टंट आहे। आता ॲप जे इम्पॉर्टंट आहे ना, मी तुम्हाला सांगू का की ॲपमुळं खूप फायदा होतोय, सगळं वेल ऑर्गनाइज राहतंय। ओके, आमचा त्रास खूप कमी होतोय आणि मुलांना त्याचा फायदा होतोय, एकाच ठिकाणी सगळे व्हिडिओ लेक्चर्स मिळत आहेत। ओके, मग अपेक्षा काय तुमच्याकडून, जास्तीत जास्त मित्रांबरोबर शेअर करा। ओके, मी तुम्हाला सांगू का, 4 वर्ष इंजिनिअरिंग कसं आनंदात कंप्लीट व्हायला पाहिजे। हां, मला हा सब्जेक्ट येतोय, उगाच कुठल्या विषयाची भीती नको आहे। ओके, जास्तीत मुलांना शेअर करा। ओके, फीज अतिशय कमी असते आपल्या कोर्सची, 1 महिन्याचा 2 महिन्याचा असा कोर्स नाही आहे, हे 1.5 महिन्यात घ्यावं लागतंय, नाहीतर 2-3 महिन्या कोर्स झाला असतं, लक्षात घ्या, डिटेलमध्ये घेता आला असतं। आता पण आम्ही घेणारच आहे बरं का, लक्षात घ्या, प्रत्येक पॉईंट आम्ही कव्हर करणार आहे। ठीक आहे, मग तुमचा सपोर्ट पाहिजे, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद।